तर तुम्ही बघू शकता आपलं मटण एकदम झणझणीत असं दिसते। तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती। तर आज आपण बघतोय गावरान असा मटणाचा रस्सा कसा बनवायचा। तर मी इथं 1 किलो मटण घेतले, त्या मटणावरती लिंबू पिळून घेतले मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली मी 1 चमचा। तर हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊ। हे आता आपण व्यवस्थित असं मिक्स करूयात। हा सर्व मसाला चिकनला व्यवस्थित लागून द्यायचा आणि आपण हे 10 ते 15 मिनटं ठेवायचे असं। तर एका कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकले आणि त्यामध्ये 1 बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला। कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे। आता कांदा लालसर झालेला आहे तर आपण जे मटण घेतलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेऊयात। तर हे 1 किलो मटण आहे तर सर्व आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत। तर मी इथं 3 चमचे मीठ टाकले आणि ज्यावेळेस आपण मिठाचं मटण बनवतो त्यावेळेस आपण जास्त मीठ टाकायचे, त्यामुळे ते जे मटणाचे पीस असतात त्याला व्यवस्थित असं मीठ लागतं। त्यामुळे आता मीठ टाकून मी हे व्यवस्थित मिक्स करते आणि हे एकदा असं कुकरमध्ये हलवून घेते। तर आता हे मिक्स झालेलं आहे तर मी इथं कुकरचा एक डबा घेतला आहे तो यावरती ठेवला आहे। तुमच्याकडे प्लेट असेल तर तेही ठेवू शकता आणि त्यावरती आपण गरम पाणी करायला ठेवायचे झाकून। तर 5 मिनटं आपण असंच ठेवायचं होतं आणि नंतर हे काढून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मटण मिक्स करून घ्यायचे। आपण बिना पाण्याचं 10 ते 15 मिनटं मटण शिजवल्यामुळे ते चांगलं शिजतं आणि मीठही व्यवस्थित लागतं। तर हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि जे आपण पाणी गरम केलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचे। तर हे सर्व पाणी मी यामध्ये टाकून घेते आणि हे एकदा मिक्स करून घेते। तर हे मिक्स झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावूयात आणि याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। जास्तही शिट्ट्या करायच्या नाहीत ना तर मटण लगेच गाळ होतं। तर आपण मीडियम गॅसवर त्या ह्याला 2 शिट्ट्या करून घेऊयात। तोपर्यंत आपण याचा मसाला करूयात। तर मी एका कढईमध्ये खसखस आणि तीळ 1-1 चमचा घेतले, ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे। तर हे भाजलेलं आहे तर याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचे। त्यामध्ये आपण खोबरं घेतले चिरून, ते खोबरं आपण यामध्ये भाजून घ्यायचे, खोबरं असं लालसर भाजून घ्यायचे आणि हे खोबरं आपण काढून घेऊयात। तर आता थोडंसं तेल राहिले त्यामध्येच आपण कांदा टाकून घेणार आहे। तर मी इथं मीडियम साईजचे 3 ते 4 कांदे चिरून घेतलेत। तर हे कांदे आपण भाजून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता कांदा भाजला आहे। तर मी खोबरं बारीक करून घेतलं आहे, नंतर खसखस आणि तीळ हे बारीक करून घेऊयात। आणि नंतर आपण यामध्ये थोडेसे फुटाणे टाकणार आहे। तर मी इथं 2 चमचे फुटाणे टाकलेत आणि जो आपण भाजलेला कांदा होता तोही यामध्ये टाकून घेतला आहे। थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक लसूण घेतले मी 10 ते 12 पाकळ्या लसणाचे आणि थोडंसं अद्रक। तर हे सर्व आपण फिरवून घ्यायचे मिक्सरमधून। तर हे लगेच बारीक होत नाही त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी टाकले। तर पाणी टाकून हे व्यवस्थित असं बारीक होतं। तर तुम्ही बघू शकता आपला मसाला बारीक झाला आहे। तर आता आपल्या कुकरची वाफ गेलेली आहे। तर आपण बघू शकता मटण एकदम छान असं शिजलंय।
जास्त हे शिजलेलं नाही, तर हे आता आपण साईडला ठेवूयात. आणि एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतले, त्यामध्ये घरगुती काळा मसाला 2 चमचे टाकून घ्यायचा आहे. पहिल्यांदा तेलामध्ये मसाला टाकल्यामुळे भाजीला छान तरी येते. तर हा काळा मसाला थोडासा तेलात भाजला की नंतर आपण जो मसाल्याचं वाटण केलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे वाटण मी यामध्ये टाकून घेते आणि हे व्यवस्थित असं मिक्स करते. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर याला अधूनमधून सारखं हलवत राहायचे. तर मी यामध्ये आता मसाले घालते. तर धने पावडर मी 1 चमचा घातला आहे, 1 चमचा गरम मसाला आणि हे एकदम मिक्स करून घेऊयात. तर हे मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जे आपण मिठाचं मटण केलं होतं त्यावरची जी आपली तरी असते, म्हणजे ते तेल आलेलं असतं, ते वरून टाकायचं आहे. तर ही आपली एक खास टिप्स आहे, तर तुम्ही ही नक्की फॉलो करा. मसाला व्यवस्थित असा भाजतो या तेलामुळे. तर हे तेल जे आपलं वरचं होतं पाण्यावरचं, ते यामध्ये टाकल्यामुळे मसाला एकदम व्यवस्थित असा भाजून निघतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा असं. तर हा मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अधूनमधून थोडंसं ते वरचं आपलं मिठाच्या पाण्याचं तेल टाकून घ्यायचं आहे त्यावरती. तर इथं मी 1 चमचा मीठ टाकून घेतलं आहे, तेही यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता आपला मसाला भाजत आलेला आहे. तर याला अजून 1-2 मिनटं आपण थोडंसं परतून घेऊयात. तर आता मसाला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता तेलही व्यवस्थित सुटले. तर आता आपण जे मिठाचं मटण शिजवून घेतलं होतं ते यामध्ये आता आपण टाकून घ्यायचे. तर मी हे सर्व मटण यामध्ये टाकून घेते. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. अजूनही यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. तर मी पाणी गरम करायला ठेवले. तर पाणी गरम झालं की यामध्ये टाकून घेऊयात. तर हे आपण जो कुकर होता त्यामध्येच पाणी मी गरम करून घेतले आणि ते यामध्ये टाकून घेतले. हे एकदा मिक्स करून घेऊयात. आणि याच्यावरून आपण मटण मसाला टाकून घेणार आहे. असं टाकल्यामुळे भाजीला छान अशी तरी येते. तर तुम्ही पण असं ट्राय करून बघा. तर याला आपण आता 1 उकळी आणणार आहे आणि आपलं आता मटण तयार होईल 1 उकळी आल्यानंतर. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.